नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. आज पळयात आयचे कोरोना अपडेट. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 673 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. कारवार 43, अंकोला 5, कुमटा 104, होन्नावर 92, भटकळ 78, शिरशी 94, सिद्धापूर 59, येल्लापूर 23, मुणगोड 43, हळयाळ 90 आणि जोयडा 42 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. तशेंच 722 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 80, अंकोला 45, कुमटा 83, होन्नावर 50, भटकळ 53, शिरशी 156, सिद्धापूर 110, येल्लापूर 71, मुणगोड 22, हळयाळ 39 आणि जोयडा 13 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 43,374 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. तशेंच 36,976 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 5,830 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 525 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 5,305 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज 14 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. कारवार 3, कुमटा 2, होन्नावर 1, शिरशी 3, सिद्धापूर 1, मुणगोड 1, हळयाळ 2 आणि जोयडा 1 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 568 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. इतल्यान आयचे कोरोना अपडेट हिंगा सोंपता. धन्यवाद.